नमस्कार रसिक श्रोते हो. सुप्रसिद्ध लेखक शंकर पाटील यांची एक कथा. कथेचे शीर्षक आहे गावातल्या पार्ट्या. गावाकडचं कुणी भेटायला आलं म्हणजे बरं वाटतं. तिकडच्या घडामोडी कळतात, कुशल समजतं. बोलता बोलता एखाद्या गोष्टीचा जन्मही मिळतो आणि म्हणून कुणी गावाला आला म्हणजे मला मनापासून आनंद वाटतो. मी आग्रहानं त्याला वस्तीला ठेवून घेतो आणि ऐसपैस गप्पा मारतो. ज्या मातीत खेळलो वाढलो तिच्याशी नातं जोडल्यासारखं वाटतं. काही आठवणींना उजाळाही मिळतो आणि नव्या हकीकतींची त्यात भरही पडते. लांब इथं असूनही तिथं गेल्यासारखं वाटतं. न भेटताही अनेक माणसांना भेटल्याचा आनंद मिळतो. मनाला तेवढंच बरं वाटतं. असाच परवा अन्नू खानगुंड आला. त्याला पाहताच म्हटलं, या अण्णापराव, फार दिवसांनी येणं झालं. तो आपला बाडबिस्तारा ठेवून म्हणाला, मुंबईला निघालोय. म्हटलं पुण्याला वस्ती करून पुढे जावं. एक रात तेवढीच आपली हित, जरा गप्पा गोष्टी, आणि त्या रात्री आमची झक्क मैफिल जमली. जेवण खाण उरकून पान लावत आम्ही दोघंच बसलो. जरा इकडचं तिकडचं बोलणं झालं आणि मग मी हळूच पिल्लू सोडून दिलं. काय म्हणतात आता गावातल्या पार्ट्या, काय नवजुनं? माझ्या या प्रश्नाबरोबर अण्णापरावांची कळी खुलली. तोंडातला सगळा मुखरस गटकन गिळून त्यानं तोंड मोकळं केलं आणि तो म्हणाला, अहो सगळं नवच. ह्या 2 सालात लई घडामोडी झाल्या. माझ्यातला लेखक कान टवखारून म्हणाला, असं काय घडलं तरी? काय काय? शाळेची एक दांडगी भानगड झाली बघा. काय झालं? अहो एक नाही लई भानगडी झाल्या. एक इतिहास लिवाय पाहिजे बघा त्यावर. असं म्हणून तो आधी पोटवर हसला आणि मला म्हणाला, आपल्या गावच्या पार्ट्या तर तुम्हाला माहिती आहेतच. त्या मला चांगल्या माहीत होत्या. गावात प्रमुख अशा 2 पार्ट्या होत्या, एक पाटलाची आणि एक मोहित्यांची. पिढ्यानपिढी ही धुपळी नांदत आली होती. माझ्या लहानपणापासून मी हे सगळं पाहतच आलो होतो. कोल्हापूरच्या प्रजा परिषदेपासूनच ही फाटाफूट झाली होती. मोहिते प्रजा परिषदेत तर पाटील हुजूर पक्षाचे. पुढे स्वातंत्र्य मिळालं. पाटलांची पार्टी पांढरी टोपी घालून काँग्रेसमध्ये घुसली, तर मोहित्यांची पार्टी तांबडी टोपी घालून समाजवादी बनली. गाव पहिल्यापासून असं राजकारणी होतं. गावाच्या एका अंगावरनं रेल्वे पळत होती आणि दुसऱ्या अंगावरून सर्व्हिस गाडी धावत होती. शहराशी दळणवळण होतं. एकाला 4 पेपर गावात येत होते. लांब कुठं वादळ झालं की लगेच ते वारं आमच्या गावात यायचं. रानात चाललेला गडीसुद्धा जरा स्टँडवरच्या हॉटेलात बसून पेपर वाचता वाचता वाद घालायचा. नेहरू काय सांगतात, डॉक्टर काय म्हणतात बघा. अशा या गावात पाटलांनी विकास सोसायटी सुरू केली. त्याचबरोबर मोहित्यांनी लिफ्ट इरिगेशनला हात घातला. लगेच पाटलांनी कुक्कुटपालन काढलं. त्यावर मोहित्यांनी चर्मकारी सहकारी सोसायटी उभी केली. लगेच पाटलांनी कुंभाराचा मेळावा भरवला. याचा परिणाम असा झाला, गावातले चांबार कोल्हापुरी चपला तयार करून रशियाला माल धाडायच्या नादाला लागले आणि गावातल्या धनगराला पायतान मिळेना झालं. कुंभाराचा तर कारागीर झाला. काँग्रेसचा झेंडा हातात घेतलेली हिंदमाता आणि देशभक्त यांच्या मूर्ती तयार होऊन लागल्या आणि संक्रांतीला गावात लुटकी मिळेना झाली. गावातल्या या पार्ट्याची मला चांगली कल्पना होती, म्हणून मान हलवीत मी म्हणालो, अण्णापराव, अहो माहिती नाही कशी, ती जगाला माहीत झाली आणि मला नसेल कशी. जय पाटील जय मोहिते हे सगळं मला माहीतच आहे की. हा तर बघा, असं म्हणून तो बोलला, 2 सालामागं पाटलांनी शाळा काढायची ठरवली. म्हणजे हायस्कूल? होय, महात्मा गांधी हायस्कूल. आणि मग मग असं म्हणून तो जरा थांबला. आपला एक डोळा बारीक करून म्हणाला, ह्याचा लागला बघा सुगावा. मीच म्हटलं, मोहित्यांना? होय, लगेच मोहिते पार्टी सावध झाली. तो मोहिते कसला पाताळ यंत्री. त्यांनी गुप्त मीटिंग घेतली. एकाला 4 रोज खलबत केली. पाटील पार्टीला काय ठावच नाही बरं काय. ते आपलं लागल्याच शाळा काढायची म्हणून पैसा गोळा करायला. आणि मोहित्यांनी काय करावं? मी म्हटलं, काय केलं?
असं मलाच आणखीन विचारून खानगोंड हसून बोलला. अहो, पैसा हे गोळा करतात आणि कवा पत्त्या नाही ते मोहित्यांनी अर्ज फिर्ज करून शाळा खात्याची मंजुरी बी घेऊन ठेवली, साने गुरुजी विद्यालय या नावानं. आणि मग मग काय काढा म्हणाली. आता कसं महात्मा गांधी हायस्कूल काढतात ते. अहो, त्यात तिडा होता. मी विचारलं, कसला तिडा? तिडा बघा असा, असं म्हणून खानगोंडानं आपला एक हात पुढं करून सुरुवात केली. अहो, एका गावात एक शाळा सुराला लागल्याशिवाय दुसऱ्या शाळेला परवानगी मिळत नसती. मी म्हटलं, माहित्याने बरोबर चाल केली तर हो, तो काय साधा माणूस आहे का? खालपासून वरपतूर पावल्याला गडी सगळं दागदोर बरोबर जमून 15 दिवसात परवानगी घेऊन मोकळा झाला आणि वर निरोप धरला. म्हणाला, शाळेसाठी तुम्ही जमवलेल्या देणग्या इकडे द्या. हातावर टाळी देत मी म्हणालो, भले शाबास, ह्याला म्हणायचं डोकं. मग पाटलांनी काय केलं? अहो, त्यो तर काय कमी वाचतात काय. इलेक्शनच्या टायमाला अनेक पुढारी या भागात दौऱ्यावर आलेलं, सगळं मंत्री फिंत्री घरात जेवून गेलेलं. त्यांचा आधार होता. त्या जोरावर ते म्हणाले, कशी परवानगी मिळत नाही बघू, मंत्र्याच्या हाताला धरून सही करायला लावू. कुठं करू सांगा म्हणतील. एवढं आमचं सगळं दादा बापू तिथं काय फुकट बसल्यात काय? मान हलवत मी म्हणालो, भले शाबास. मग पाटलांना मिळाली का परवानगी? खो खो हसून खानगोंड म्हणाला, नाही की हो. मी म्हटलं, कुठं सही करू सांगा असे म्हणणारे मंत्री असताना परवानगी कशी नाही मिळाली? त्याचं काय झालं असं म्हणून तो सांगू लागला, वरचं दागोदर बळकट म्हणून जरा पाटील पार्टी घाळच राहिली हो. परवानगी काय कवा बी मध्यरात्री मिळू अशा त्वऱ्यात ते गेले आणि ऐन टायमाला खात्यानं अर्ज फेटाळा किंवा त्यांचा. मग पाटलांनी पळापळ करून मंत्र्याला गाठलं. मंत्री म्हणालं, करतो फोन, जावा तुम्ही. अहो, कुठला फोन आणि कुठलं काय? मग पाटलांनी पुन्हा तगादा लावायला मुंबई गाठली. समोर बसून फोन लावायला लावला. फोन केला, पर अधिकारी कसला हुशार. तो म्हणाला, प्रकरण बघून सांगतो साहेब. आणि मग कागदी घोडी नाचू लागलं की त्यात जून उजाडला. ह्यांची कागदी घोडी खालवर पडत्यात आपली. तर माहित्याने वर्ग सुरू केलं. मग पाटलांनी काय केलं माहीत आहे? मी म्हटलं, काय केलं? त्याने बघा असा डाव केला, असं म्हणून तो सांगू लागला, ह्या परवानगी बिरवानगीच्या फांदातच पडायचं नाही म्हणालं. आणि काय, शाळेची बिल्डिंगच बांधायला घेतली. आजूबाजूच्या 4-8 गावातनं देणग्या गोळा केल्या होत्या. विकास सोसायटीनं बी पैसे दिलं. झालं की लाखाचं भांडवल. मी विचारलं, पण परवानगी नसताना इमारत बांधायला घेतली? अहो, तोच तर डाव होता. बिल्डिंग तयार करायची आणि उद्घाटनाला मंत्र्याला बोलवायचं. खुद्द मंत्र्यानं उद्घाटन केल्यावर परवानगी घ्या म्हणून खातं मागं लागलं म्हणाला. मी विचारलं, मग उद्घाटन केलं काय असं म्हणून एक हात पुढं करून तो म्हणाला, लवाजम्यासह मंत्री आला. शाळेच्या नावाची चांगली 20 फूट पाटी लावली. महात्मा गांधी हायस्कूल. शिडीवर चढून मंत्र्यांनी हार घातला. टाळ्यांचा गजर झाला. खात्याचे डायरेक्टर बिरेक्टर तर पाटीकडे बघत टाळ्या वाजवत होते. कचाकच फोटो काढलं, पेपरात सगळीकडे छापलं आणि झाली की हो शाळा सुरू. आणि परवानगी, खातच परवानगी घेऊन लागलं माग. आणि सांगायची गोष्ट म्हणजे मंत्र्यांनीच वरनं जाब विचारला. मी म्हटलं, कोणाला? संबंधित अधिकाऱ्यासनी हो. काय म्हणून असं बोलून तो म्हणाला, 1 वर्षभर परवानगीचे प्रकरण का रेंगाळलं, ही दिरंगाई का केली याचा सत्वर खुलासा करावा. मी म्हटलं, शाबास. तो म्हणाला, अहो काय शाबास, 2-3 अधिकारी सस्पेंड झाले की त्यात. मी विचारलं, मोहिते पार्टीनं काय केलं नाही? त्याने केला की आरडाओरडा. पेपरात लेख लिहिलं, विधान परिषदेत प्रश्न विचारलं, मंत्र्यानं उत्तर दिलं, चौकशी चालू आहे. झाली की तोंड गप. काय करतात? मग आता 2 हायस्कूल आहेत गावात. तो म्हणाला, सांगतो तरी ऐका. गावात एकाला 2 हायस्कूल झाली बरं का. मुलं मिळवायचाच प्रश्न पडला हो. मग पाटलांनी काय केलं, आपल्या शाळेत पोरं यावीत म्हणून रोज एक अंड पोरासनी द्यायला सुरुवात केली. फुकट कुक्कुटपालन होतच.
त्यांनी अंडी सुरू केली. लगेच मोहित्याने यावर तोडगा काय काढला. काय? अहो, त्यांनी आपल्या दूधगंगा प्रकल्पातनं रोज एक माप दूध पोरासनी फुकट द्यायला सुरुवात केली. म्हणाले प्या दूध. मी हसून म्हणालो, पाटलांच्या शाळेत अंडी आणि यांच्या शाळेत दूध तर हो, म्हणून तोही हसून बोलला. अहो काय सांगू गमत आता. अहो काही चांडाळ पोरं तिथं अंडी खाऊन ह्या शाळेत दूध प्यायला जायची आणि काही हिथं दूध पिऊन तिकडं अंडी खायला जायची. वशिलेबाजी हो, कशाच्या शाळा आणि काय. मी म्हटलं काय झालं. तो सांगू लागला, शिक्षणापेक्षाही राजकारण आणि गावच्या भानगडी शाळेत सुरू झाल्या. दोन्ही पार्ट्या जोरात. एकमेकांच्या शाळा बंद कशा पडतील ह्या नादाला लागलं बघा ते. मी विचारलं, म्हणजे काय करू लागले, काय करू लागले असं विचारून तो म्हणाला, निनावी अर्ज करायचं, मास्तर फोडायचं. अर्ज कसले केले? अहो काय बी उठवायचं. आमक्या बाई बरोबर फलाण्या मास्तराचा संबंध आहे, खात्याने चौकशी करावी. खोटच? मी विचारलं, मग खातं काय करायचं? खातं तर काय शानं, कुणीतरी एक अधिकारी येऊन जाब घेऊन जायचा. कशाची चौकशी आणि कशाचं काय, सगळा खेळखोंडाबाज की हो. मास्तरासनी धमक्या सुरू झाल्या. धमक्या? तर हो, साध्या नव, बऱ्या बोलानं गाव सोडा नाहीतर खांडोळी करू. बापरे. अहो सांगायची गोष्ट म्हणजे मोहित्यांच्या शाळेतले 4 मास्तर पाटलांनी पळवून लावले आणि ते पळाले. अहो काय करतात तर, रात्री अपराती घरावर दोंड या लागलं आणि पोरीबाळ्यांची वाट अडवू लागलं. एकदा तर असं झालं. मी म्हटलं काय केलं? अहो काय सांगू आता, तारा सगळी राव. हे पाटील पार्टीनं ह्यांचं मास्तर असं पळवून लावलं आणि मग मोहित्याने चंगच बांधला. पाटलांच्या शाळेची एक खेळ मास्तर होते देशपांडे म्हणून. एका टाग्यानं काय घाट घातला, त्याच्या बायकोला हळदी कुंकवाला बोलवायचं आणि धमकी द्यायची. काय म्हणता? म्हणत नाही, सांगतो. बोलवली की हळदी कुंकवाला. 3 सांजची येळ बाई आपली नटून थटून नदीबीत घालून आली. या म्हणाली. घरात कोण बाई माणूस नाही, काय नाही. एकाला 4 जण दैत्यागत बसलेलं. आत घेऊन दार झाकलं. मी पुढं झुकून म्हणालो, आणि बघा बाईची पाचावर दारण बसली. लागली लाटा कापायला. 4 बोकड आणि 1 शेळी. व काय करणार. पण त्यांनी तसं काय केलं नाही. हातात कुंकवाची पुडी देऊन म्हणालं, ह्यो कुकू घेऊन गाव सोडायचं, नाहीतर 15 दिवसात रांडमुंड करू. हाना गाडी. मग काय झालं, सोडलं गाव. अहो 3ऱ्या दिवशी वर आणि देशपांडे मास्तर मोहिते पाटील हात जोडून म्हणाला, केस बीस काय करू नका, साक्षी पुराव्याला आणि कोर्टात चक्रा मारायला नको. मी म्हटलं खरंच आहे ते. कुठं कोर्ट कचेरी करीत बसल बिचारा. शिवाय बायकोला कोर्टात जावं लागलं असतं तर हो, पिंजऱ्यात उभा राहायची पाळी. मी विचारलं, मग यांनी पाटलांचे किती मास्तर पळवले? त्यांनी 4, ह्यांनी 4. पण बायका मात्र सगळ्यांच्या पळून गेल्या बरं का. म्हणजे सगळ्यांना आपली बिराडे हलवली होय. त्या हळदी कुंकवापासून सगळी हादरलीच व. हे सगळं ऐकून मी विचारलं, शिक्षक नाही तर मग शाळा कशा चालतात? त्या चालतात की कशा? अहो हे गेलं की दुसरं येतात आणि दुसरं गेलं की तिसरं. बेकारीला काय आपल्या देशात तोटा आहे वय? ही ये जासारखी सुरू आहे बघा. मी हसून म्हणालो, मग झक्का चाललंय म्हणायचं हे. आणि गंमत सांगतो की काय, पालकानं पार्टी बदलली म्हणजे लगेच पोरांची शाळा बदलायची बघा. सारखं ह्या शाळेतनं त्या शाळेत आणि त्या शाळेतनं ह्या शाळेत. ही एक आवक जावक सारखी सुरू बघा. मी विचारलं, पण पालक का पार्टी बदलतात आता का? असं म्हणून खानगोंडानं कपाळावर थोपाटण्यासारखं करून म्हटलं, अहो कुणाला सोसायटीत कर्ज पाहिजे असतं, कुणाला कसला वर वशिला लावायचा असतो, कुणाचं काय असतंच की हो. मी म्हणालो बरोबर आहे. मग असंच चाललंय तर. हां, हे अजून संपलं नाही. अजून आणि काय असं विचारून तो म्हणाला, दोन्ही शाळा ह्या अशा आणि त्यांच्यात खेळांच्या स्पर्धा ठेवल्या. मी कपाळाला हात लावून म्हणालो, शाबास. का स्पर्धा ठेवल्या माहीत आहे का? तो हसून म्हणाला, तेढ कमी व्हावी. आता होऊ नये त्या 2 शाळा झाल्या तर त्या दोन्ही शाळात सलोखा निर्माण व्हावा म्हणून
काही गावकऱ्यांनी ही अक्कल चालवून ढाल ठेवली आणि या असा स्पर्धा झाल्या म्हणता. मी म्हटलं कशा झाल्या? आता काय सांगावं, 4 महिन्यामागं जर तुम्ही गावात आला असता तर एकाचं डोसकं शाबूत दिसलं नसतं का, तुम्हाला कुणाचा हात आणि पाय धड दिसला नसता. मी विचारलं हाणामारी झाली? अहो साधी की काय, टेबलावर अशी ढाल ठेवून तिच्या साक्षीनं मारामारी केली. मग ढाल कोणी जिंकली, तिचं काय झालं आणि ती कुठं गेली हे अजून समजलंच नाही. कोण म्हणतंय ढाल पाटलाकडं आहे, कोण म्हणतंय ढाल मोहित्याने ढापली आणि कोण म्हणतंय ढाल गावच्या सोनारानं पळवली. खरं खोटं देवाला दखल. त्या मारामारी ती पसार झाली. मी विचारलं मग मारामारी झाली कशावरून, कारण काय घडलं, काय कारण आणि काय असं म्हणून तो सांगू लागला. पहिलाच दिवस बरं का, सामना कबड्डीचा होता. पहिला निकाल पंचानं दिला आणि गावकरी घुसलं किंवा मैदानात. त्या पंचाच्या एका निकालानं सगळा निकाल लागला बघा. तोंडीवरून लगेच गुदागुदी सुरू झाली. काही पोरांनी तर संधी साधून काही मास्तरांचा हातपाय मोडून ठेवलं आणि दोन्ही पार्ट्या तर एकमेकावर तुटूनच पडली. हे रणकंदन माजलं, अगदी घनचक्कर झाली म्हणा ना. मी हसून विचारलं तुम्हाला काय प्रसाद? पळताना पाय मुरगळला तेवढाच, बाकी वाचलो. मग आता कशा चालली आहे शाळा? आता शाळेचं काय विचारता, अहो कॉलेज काढायचं चाललंय. मी त्याबरोबर कपाळावर हात मारून घेत म्हणालो कॉलेज? एक ना एकदम 3, आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्स का काय ते? धन्य धन्य. आणि सांगायची गोष्ट अशी असं म्हणून तो बोलला, ह्या दोन्ही शाळा वस पडल्यात. वस का? त्याचं असं झालं असं म्हणून तो सांगू लागला. ह्या 2 शाळांची तेढ अशी पराकोटीला गेल्यावर आणि डोसके फुटायला लागल्यावर आता गावात नागरिक संघटनेची 3री पार्टी जन्माला आली. मी हसून विचारलं मग आता 3री शाळा काढली की काय? काढली असती, परत 2 धड चालत नाहीत आणि मग 3रीला कशी परवानगी देतील? मी हसून म्हटलं टोलेजंगी इमारत बांधायची आणि मंत्र्याच्या हस्ते उद्घाटन करायचं. ते त्यांनी केलं असतं हो, पण नागरिक संघटना म्हणती ह्या शाळेच्या कारभारात राजकारण आणायचं नाही. त्यांनी निराळच काढलंय. काय, ह्या दोन्ही शाळांवर बहिष्कार टाकून आपली पोरं तालुक्याच्या शाळेला धाडायची. मग 5-6 मैल लांब जातात मुलं. तो म्हणाला जाईना तर काय करतात, झक मारत जातात बघा. गावात एकाला 2 शाळा असताना गावची सगळी पोरं गेल्या जूनपासून पायडल मारत आणि तांगड्या तोडत ह्या 3ऱ्या शाळेत जातात. कसा आहे इतिहास मग शाळेचा आमच्या? झक्कास, द्या टाळी असं म्हणून मी हात पुढे केला आणि म्हणालो आता पुन्हा याल तेव्हा कॉलेजचा इतिहास सांगायला हवा बरं का. धन्यवाद.